Lights, camera, action. हॅलो व्हॉट्सअप गाईज, माय नेम इज अनुराधा and वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल असा एक व्हिडिओ घेऊन आले. माझं साडी कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यात माझ्या काही स्पेशल अशा साड्या आहे. कांचीपुरम साड्या कुणाला नाही आवडत. कांचीपुरम साड्या सगळ्या बायकांना आवडतात आणि प्रत्येक तिथं असतातच, एक तरी असतेच. आणि तसेच माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी तामिळनाडून काही साड्या मागवलेल्या आहे. त्याचं कलेक्शन मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. तर माझी स्पेशल फर्स्ट साडी आहे द ग्रीन साडी. त्याच्यावर खूपच छान असतं स्टोनवर्कमध्ये केलेलं नक्षीकाम आहे आणि त्यामध्ये असे मोरपीस टाईप थोडीशी डिझाईन बनवलेली आहे. आणि या साड्यांची स्पेशालिटी अशी असते की या साड्यांचा कॉन्ट्रास्ट पद्धतीने बनवलेल्या असतात. म्हणजे त्याचा पल्लू हा कॉन्ट्रास्ट वेगळा असतो आणि पूर्ण साडी ही वेगळी असते. आणि या साडीमध्ये स्पेशल आणखी एक अशी गोष्ट आहे की या साडीमध्ये ऑलरेडी एक ब्लाऊज असतंच, पण या साडी व्यतिरिक्त आणखी एक एक्स्ट्रा ब्लाऊज आपल्याला ते देतात. ही साडी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण व्हेन आय वॉज एक्सपेक्टिंग माय फर्स्ट चाइल्ड दॅट टाईम आय वॉज गॉट दिस साडी. ही माझ्या मिस्टरांनी मला ही गिफ्ट केली आणि महत्त्वाचं म्हणजे या साडीवर माझं नावसुद्धा त्यांनी त्यावेळी बनवून आणलेलं होतं. ही साडी खूप घातल्यावर खूप छान दिसते आणि अशी मूशी असते. तिला म्हणजे घालताना थोडा म्हणजे आपण एकटा नाही घालू शकत. ही साडी कुणीतरी हवा असते या साडीला, म्हणजे कारण की ही साडी इतकं जाड कापड असतो या साडीचा. तुम्ही कितीही जरी धुतली आणि कितीही जरी घासली त्याचं स्टोनसुद्धा निघत नाही आणि कलरचा अजिबातच निघत नाही. ती साडी दिसायला खूप छान दिसते. आणि त्यावेळी मी जेव्हा ही साडी घेतली होती त्यामध्ये ग्रीन कलर हा तेव्हा ट्रेंडिंगमध्ये होता, त्यामुळे ही साडी मला खूप आवडली होती त्यावेळी. तिचं हे जे कॉन्ट्रास्ट पद्धतीचं कलर आहे, ग्रीन विथ लाईट पॅरेट कलर आहे, तो खूपच म्हणजे कॉम्बिनेशन खूप छान आहे या साडीचं. आणि माझी नेक्स्टची फेवरेट साडी आहे ती म्हणजे ही थोडीशी जांभळ कलरमध्ये येते आणि तुम्ही बघू शकता ही सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे. तिचं कॉम्बिनेशन थोडंसं गोल्ड विथ ब्लूशमध्ये येतं. हा ब्लू नाही बोलणार या कलरला, थोडासा जांभळा आणि थोडासा ब्लू मिक्स कलर असा आहे. आणि त्याची सुद्धा डिझाईन बघा, तुम्ही बघू शकता. तिचं पल्लू असा सिम्पलचा एक पल्लू आहे आणि ही पण वेअर केल्यानंतर खूप छान दिसते ही साडी. आणि हिचंसुद्धा पदर हा वेगळा असतो आणि मध्ये साडी ही वेगळी असते. आणि यावर सुद्धा खूप छान असं नक्षीकाम आहे. ही साडी मी खूप वेळा वेअर केलेली आहे आणि मला खूप आवडते. जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा मी ही साडी खूप जास्त यूज केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजूनसुद्धा या साडीचा कलरसुद्धा गेलेला नाही किंवा एकसुद्धा स्टोनसुद्धा पडलेला नाही आहे. त्यामुळे साडी घातल्यावर खूप छान दिसते, कुणालाही आवडेल अशी. आणि ह्या अशा साड्या लग्नामध्ये खूप छान दिसतात. जेव्हा कुठल्याही लग्नामध्ये जाता ही साडी वेअर केल्यानंतर थोडासा बन वगैरे केला आणि थोडंसं ज्वेलरी वगैरे वेअर केली तर खूपच छान दिसते. साडीचा लुकच खूप छान दिसतो. ती आहे जी दक्षिण साईडला म्हणजे सगळ्या बायका लग्नांमध्ये तसली साडी जास्त यूज करतात आणि ती अशी आहे गोल्डनमध्ये. खूप हेवी साडी आहे ही आणि पूर्ण साडीवर ह्याचा पूर्ण वर्क आहे. या साडीला कुठेही म्हणजे एकसुद्धा अशी साडी बाजूने जिथे वर्क केलेलं नाही, पूर्ण वर्क केलेलं आहे. आणि या साडीमध्ये ऑलरेडी मीचं ब्लाऊज ऑलरेडी शिवलेलं आहे. हे बघा, मीचं एक ब्लाऊज ऑलरेडी शिवलेलं आहे, तर मी अशी छोटी छानशी असे लटकन लावलेले आहे. आणि हे ब्लाऊज शिवलेलं असताना सुद्धा या साडीमध्ये सुद्धा मला एक्स्ट्रा एक ब्लाऊज मिळाले आहे. सुरुवातीला मला माहिती नव्हतं यामध्ये एक्स्ट्रा एक ब्लाऊज मिळतो. जेव्हा ओपन केली साडी तर तेव्हा हे ब्लाऊज मला दिसलं, तर तेव्हा मी परत म्हणजे स्टिच कट करून घेतलेलं होतं, परत स्टिच केलं. यामध्ये अशी गोल्डमध्ये साडी येते आणि साऊथमध्ये ह्या साड्या खूप जास्त वेअर केल्या जातात. तर ह्याचा रेडिश कलर येतो, हा थोडासा ब्राउनिश रेडिश कलर येतो, खूप छान दिसतो ही साडी. आजकाल मेकअपमध्ये साऊथ लुक जर तुम्हाला करायचं असेल तर ह्या साडीमध्ये खूप छान असा लुक क्रिएट करता येतो. ह्या साडीमध्ये पूर्ण साऊथिश टाईप म्हणजे साऊथचं ड्रेसिंग केलं तर खूप छान साडी दिसते ही. पण फक्त याचा एक प्रॉब्लेम आहे की ती जाड खूप असते, खूपच जाड असतात. म्हणजे तिचं कापड एवढा जाड असतो की ती एकटीने वेअर करता येत नाही.
ते कुणीतरी लागतं. आणि जर तुम्ही ही साडी चेपून वगैरे घातली, मी तुम्हाला वरती ते सगळे फोटो दाखवणार आहे. प्रत्येक साडी जी साडी मी तुम्हाला आता दाखवली आहे त्या साडींचे प्रत्येक फोटो मी तुम्हाला वरती दाखवेल आणि तुम्हाला कळेल मग तुझा अंदाज येईल की ती साडी कशी दिसते. तशी तरीही मी जे बी फोटोवरती लावलेली ती साडी मी अशी नीट केली घातली. तुम्हाला फक्त एक डेमो म्हणून ती साडीची घातली आणि त्या साडीला अशी प्रत्येक साडीला असं एक छानसं असं लटकन येतं. त्यामुळे या साडीचा लुक आणखी खूप जास्त वाढतो. माझ्या जो भरपूर अशा साड्या आहेत, म्हणजे खूप सारे कलेक्शन आहे माझ्या साड्यांचं. जर मी तुम्हाला दाखवायला बसले तर खूप सारं म्हणजे 2-3 सिरीज तयार होते एवढ्या साड्या माझ्याजवळ आहे. आणि ऑब्व्हियसली सगळ्या बायकांच्या साड्या खूप असतात, तरीही आपल्याला असं वाटत असतं की आपला जो नाही ही साडी खूप वेळा घातलेली, ती साडी खूप वेळा घातलेली, आणखी हव्या असं करून माझ्याकडे खूप साऱ्या साड्या आहेत. आणि त्या पण मला घ्यायला जेवढं आवडतं तेवढं वेअर करायला आवडत नाही, कारण की त्या खूप चलायला खूप प्रॉब्लेमॅटिक असतात. आणि माझी नेक्स्ट साडी आहे ही अशी ब्राऊन कलरमध्ये आहे. ही एक ब्राऊन कलरमध्ये आहे. ज्यावेळी मी साडी आणली होती माझ्या मिस्टरांनी तेव्हा मला ती एवढी आवड नव्हती, कारण हाचा कलर खूप डार्क होता आणि त्यावेळी हा कलर ट्रेंडिंगमध्ये नव्हता. पण आता अशा मी खूप बघितले आहेत, खूप म्हणजे सध्या हा ब्राऊन कलरचा खूप ट्रेंड सुरू झालेला आहे. त्यामुळे मी आता ही साडी नक्कीच यूज करणार आहे. आणि या साडीमध्ये ऑलरेडी बघा असा एक ब्लाऊज पीस असतो, एक्स्ट्रा एक ब्लाऊज पीस ऑलरेडी असतो आणि त्यासोबत ते आपल्याला आणखी एक ब्लाऊज पीस प्रोव्हाइड करतात. म्हणजे मी अजून ही साडी आज जशी मी साडी घेतली तशी मी अजूनसुद्धा घातलेली नाही आहे किंवा ब्लाऊजसुद्धा शिवलेला नाही आहे त्यावरचा. त्यामुळे बघू शकता ओपनसुद्धा गेलेली नाही आहे. पण आता मी नक्कीच ही साडी म्हणजे हिचं ब्लाऊज स्टिच करून यूज करणार आहे आणि नक्कीच तुम्हाला या साडीवरचे सुद्धा व्हिडिओ बघायला मिळते. आणि ह्या साडींचं पण नक्षीकाम हे बघ, या साडीवरचं असं एक नक्षीकाम आहे. ह्या साड्या घातल्यावर खूप छान दिसतात, खूप म्हणजे ह्या सगळ्या साड्या फंक्शनल पार्टीवेअरसाठी असतात. बायकांना तर खूप आवडतात असल्या साड्या, मला तर स्पेशली खूप आवडतं. माझ्या जेवढ्या साड्या आहेत त्या माझ्या खूप जास्त फेवरेट आहे आणि त्यामुळे मी खूप सांभाळून ठेवत असते सगळ्या साड्यांना. आणि यामध्ये सुद्धा असा पल्लू असा छानसा एक वेगळा कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू येतो. खूप सुंदर असं नक्षीकाम आहे यावर. कुणीही बघितलं प्रेमात पडेल असं छानसं एक डिझाईन आहे. या स्टोन वर्कमध्ये आहे आणि हे स्टोनसुद्धा कितीही धुतलं कितीही घासलं तर निघत नाही. आणि हा कापडसुद्धा खूप जाड आहे, पण कलर खूप क्यूट यायचा. आणि ह्या साड्या तुम्ही बघू शकता, मी अजूनसुद्धा याचं लेबलसुद्धा काढलेलं नाही आहे. पण आता मी नक्की ही साडी घालणार आहे, कारण आता सध्या ह्या कलर ट्रेंडिंगमध्ये आहे. आणि माझी शेवटची आणि लास्ट साडी आहे साऊथ स्पेशल. यामध्ये ही साडी कॉटनमध्ये असते आणि घालायला खूपच इझी असते. खूपच छान साडी आहे ही. म्हणजे मी अगोदर हिला वेअर केलेलं तसं नाही आहे, पण याचं ब्लाऊज वगैरे ह्या सगळ्या साड्यांची ब्लाऊज मी ऑलरेडी स्टिच केलेलं आहे. मला हवं तेव्हा घालण्यासाठी मी असं ऑलरेडी करून ठेवलेलं होतं. हे बघ, साऊथला ह्या साड्यांमध्ये त्यांचं लग्न वगैरे त्या साड्या घालून ते लग्न वगैरे त्यांचं अटेंड करतात. ब्राईडसाठी ह्या साड्या स्पेशली यूज केल्या जातात. कांचीपुरम साडी ही ऑलरेडी खूपच म्हणजे डार्क कलरमध्ये, लाईट कलरमध्ये कांचीपुरम साड्या मिळत नाहीत. तशा बनारसी साड्या तुम्ही लाईट कलरमध्ये बघू शकता, तशा कांचीपुरम साड्या ह्या लाईट कलरमध्ये मिळत नाही. त्या सगळ्या साड्या ना म्हणजे खूपच डार्क शेडमध्ये असतात आणि खूपच छान दिसतात. ते सिल्क साड्या खूप म्हणजे बघायला खूप जितक्या सुंदर असतात तेवढ्याच घालायला पण थोड्याच कठीणच असतात, पण खूप छान दिसतात त्या साड्या. आणि बनवल्या तर ऑनलाईनसुद्धा तुम्हाला आता मिळू शकतात, कारण तुम्ही जर ऑनलाईन सर्च केलं पोथीज म्हणून तर तरीसुद्धा त्या साड्या तुम्हाला घरपोच मिळून जातील. तुम्हाला गुगलवर सर्च करायला लागेल. हवं असल्यास मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा देईल आणि तुम्ही चेकआउट करू शकता. तर ही एक साऊथची साडी आहे. मी तुम्हाला लवकरच यावर एक सुद्धा साऊथ इंडियन लुक करून दाखवणार आहे. कशी वाटली?
ही घालायला खूपच छान असते आणि खूप म्हणजे कम्फर्टेबल असते, त्रासदायक नाही. त्या ज्या बाकीच्या साड्या आहेत त्या दिसायला खूप सुंदर दिसतात वगैरे, खूप केला ना तर खूपच उठून दिसतात त्या साड्या. सो दॅट्स इनफ. हे मी एवढं हा साड्यांचं माझं कलेक्शन होतं. हे तुम्हाला जर माझ्या हे साड्यांचं कलेक्शन आवडलं असेल तर मी नेक्स्ट सिरीजसुद्धा घेऊन येणार आहे. माझ्या साड्यांचं पूर्ण म्हणजे माझं जो नेट, मी जास्त करून नेटच्या साड्या यूज करते, कारण त्या बाहेर फिरायला याला त्याला जायला चलायला खूप कम्फर्टेबल वाटतात मला, म्हणजे स्पेशली मला, मी कारण की साड्या जास्त यूज नाही करत, तर त्यामुळे मला त्या साड्या खूप घालायला कम्फर्टेबल वाटतं. त्यामुळे मी नेटच्या साड्या जास्त यूज करते. तुम्हाला जर माझं ते नेटच्या साड्यांचं कलेक्शन हवं असेल प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, मी तुम्हाला तोसुद्धा व्हिडिओज घेऊन येईल. तर मला नक्की कळवा तुम्हाला ह्या माझ्या साड्या कशा आवडल्या. थँक्यू सो मच. बाय. टेक केअर.